नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया। सर्वांनाच माहिती आहे, जन्म झालेला माणूस खाली हाताने येतो आणि खाली जाताना जातो, हे तर सगळेच प्रत्येकजण बोलतो। संत साधू म्हणत ते सांगतात, पण त्याची कृती त्यांचे वर्तन आयुष्यभर तसं असतं आणि आपल्यासारख्या सामान्य माणसांचं तसं वर्तन नसतं। आपल्याला स्वार्थ आढळतो किंवा अनेक गोष्टी आपल्या हव्यास असतो, हाव असते। पण काही माणसं जी अशी असतात की दुसऱ्यांसाठी झटतात, दुसऱ्या आनंद देतात आणि ती अमर राहतात, ती लोकांच्या स्मरणात राहतात कायम। ती जर गेली आपल्यातून तरी ती पिढ्यानपिढ्या तशीच जिवंत राहतात। आपण जे नोकरीधंदा करतो तो आपल्या पोटापाण्यासाठी करतो, पण तेच पोलीस आहेत किंवा जवान आहेत मिलिटरीचे, तेही नोकरी करतात, फक्त त्यांच्यावर त्याचा उदरनिर्वाह पण चालतो। पण तरीसुद्धा किंवा इतर वाहनावर असतात, सफाई कामगार आहेत, डॉक्टर आहेत। आता कोरोनामध्ये आपण बघितलं तर ती त्यांची सेवा असतेच, त्यांची नोकरी ही त्यांच्या पोटापाण्यासाठी असतेच, पण ती सेवाही घडते आपसूक, तर तेही आनंद देत जातात। संगीतकार असू देत, गीतकार असू देत, गायक असू दे, हे लोकांना रिझवतात। मग त्या आनंद वाटणाऱ्या ओंजळीच असतात। अशा समाजातल्या ज्या आनंद वाटणाऱ्या ओंजळी आहेत त्याच्यावर एक कविता आहे। कविता ऐकूया। आनंद वाटणाऱ्या ओंजळी। जन्म आणि मृत्यू हा खेळ जरी दैवाचा, जन्म आणि मृत्यू हा खेळ जरी दैवाचा, दोमधले जीवन हा हक्क माणसाचा। ते कसं जगायचं? दोमधले जीवन हा हक्क माणसाचा। धनदौलत किती कमवा अंती न संग येते, धनदौलत किती कमवा अंती न संग येते, कर्म आपले मरणानंतरी पाठलाग करते, कर्म आपले मरणानंतरी पाठलाग करते। परोपकार हा सोपा मंत्र असे सत्कर्माचा, परोपकार हा सोपा मंत्र असे सत्कर्माचा, आपण गेल्यानंतरही इतरांनी आठवण्याचा, आपण गेल्यानंतरही इतरांनी आठवण्याचा। किती जाहले अमर महात्मे त्यांच्या कार्याने, किती जाहले अमर महात्मे त्यांच्या कार्याने, आनंद वाटला जगास त्यांनी भरभरून ओंजळीने, किती वाटला जगास त्यांनी आनंद भरभरून ओंजळीने। साधू संत समाजसेवक झटती लोकांसाठी। अर्थात समाजसेवक जे खऱ्या अर्थानं समाजसेवक आहेत, बाबा आमटे होते, आता प्रकाश आमटे आहेत, किंवा आणि सिंधुताई सकपाळ आता आपल्यातून ज्या गेल्या त्या, अशी कित्येक माणसं समाज आहेत, ही तर खूप प्रसिद्ध आहेत, जगप्रसिद्ध माणसं आहेत। साधू संत समाजसेवक झटती लोकांसाठी, जीवन आपुले जगती ते हीनदिन पतितांसाठी, दुःखितांच्या आनंदासाठी रीती करती पुण्याची झोळी, दुःखितांच्या आनंदासाठी रीती करती पुण्याची झोळी, अशा विभूती साऱ्या जाणा आनंद वाटणाऱ्या ओंजळी, अशा विभूती साऱ्या जाणा आनंद वाटणाऱ्या ओंजळी। विविध रंगी आणि सुगंधी फुले किती फुलती, विविध रंगी आणि सुगंधी फुले किती फुलती, बिरबिरणारे फुलपाखरे नाजूक सुंदरती, बिरबिरणारे फुलपाखरे नाजूक सुंदरती, पक्षी आपल्या मधुर स्वराने जनासहो रमवती, पक्षी आपुल्या मधुर स्वराने जनासहो रमवती, कृतज्ञ भावाने पाहाल तर अशा कैक ओंजळी दिसती निसर्गात, कृतज्ञ भावाने पाहाल तर अशा कैक ओंजळी दिसती। रक्त ओकले फाशी गेले जे जे स्वातंत्र्यासाठी, रक्त ओकले फाशी गेले जे जे स्वातंत्र्यासाठी, तुमच्या आमच्या आनंदासाठी त्यांनी किंमत मोजली मोठी, तुमच्या आमच्या आनंदासाठी त्यांनी किंमत मोजली मोठी। विस्मरण त्यांचे कधी न व्हावे, विस्मरण त्यांचे कधी न व्हावे, खेळले जे रक्ताची होळी, विस्मरण त्यांचे कधी न व्हावे, खेळले जे रक्ताची होळी, आपल्यासाठी सदैव आहेत त्या आनंद वाटणाऱ्या ओंजळी। कुटुंब आपले सोडून जे दूर सीमेवर लढती, कुटुंब आपले सोडून जे दूर सीमेवर लढती, त्यांच्या त्यागाने येथे सारे आनंदाने जगती, त्यांच्या त्यागाने येथे सारे आनंदाने जगती, आनंदाच्या कैक क्षणांना ते आपुल्यामुळे मुक्ती, आनंदाच्या कैक क्षणांना ते आपल्यामुळे मुक्ती। आनंद वाटणाऱ्या ओंजळीमध्ये होते त्यांची गणती, आनंद वाटणाऱ्या ओंजळीमध्ये होते त्यांची गणती। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळांना शेअर करा।
तुमचे कोण मिलिटरीमध्ये असतील, पोलीसमध्ये असतील, वैद्यकीय सेवेत असतील किंवा हे स्वीपर जे काम करतात ते सगळे आनंद वाटणार आपल्याला ते झटतात, त्यांना शेअर करा ही कविता. आणि ह्या व्यतिरिक्त तुम्हाला आणि आनंद वाटणाऱ्या ओंजळी जर समाजात दिसल्या तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, कोणी नवीन असेल तर नक्की करा. आणि आता आपण परत भेटू एक पुढच्या आठवड्यात मालवणी कविता घेऊन. कयाहीन फॅशन. आता जे पेढा बर्फीमध्ये वाद चालला आहे उर्फी आणि, पण आता ही कविता लिहिली नाही आहे. पुढची जी कविता आहे ती कयाहीन फॅशन, ती मालवणी कविता आहे आणि ती 2016मध्ये प्रहार वृत्तपत्रात आलेली आहे. त्यामुळे कविता जुनी आहे, विषय नवीन आहे तो आता. म्हणून धन्यवाद.